हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली टिफिन स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. पोहे तर आपण रोजच बनवतो, ढोकळा पण बनवतो, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे या दोघांचं कॉम्बिनेशन, ते म्हणजे पोह्याचा ढोकळा. इथे मी घेणार आहे 1 कप पोहे. हे जाडे पोहे आहेत. त्यात घालणार आहे मी 2 टेबलस्पून रवा. हा पण आपला नॉर्मल जो रवा आहे आपण शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा आहे. यात आपण घालणार आहोत 2 कप ताक, म्हणजे थोडं जाडसरच घ्यायचं आहे आपल्याला ताक. मिक्स करून घेऊया. यात आपण घालूया आलं आणि मिरचीची पेस्ट. हे मी 1 टेबलस्पून घेतली आहे. हळद ही फक्त अर्धा टीस्पून आपल्याला घालायची आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता घालूया मीठ. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी साधारण 1 टीस्पून घालते. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता हे मिक्सचर आपल्याला झाकून ठेवायचं आहे साधारण अर्धा तासासाठी. अर्धा तास झालेला आहे. हे छानपैकी सोक झालेलं असणार. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी पॅन घेतलाय, त्यात पाणी घातलेलं आहे आणि मी हा ढोकळा त्यात स्टीम करणार आहे. पण तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर यूज करू शकता. हे आपलं मिक्सचर रेडी झालं आहे. मी एक थाळी घेतली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे मी मिक्सचर त्यात टाकणार आहे आणि हे स्टीम करून घेणार आहे. हे आपण छान इव्हनली स्प्रेड करून घेऊया. पॅन मधलं पाणी छान उकळलेलं आहे. तर आता मी हे स्टीम करायला ठेवणार आहे. वरती मी झाकण लावणार आहे आणि हे साधारण 15 ते 20 मिनिट आपल्याला स्टीम करत ठेवायचं आहे. 15 मिनिटं झाली आहेत. हा आपला ढोकळा मस्त स्टीम झालेला आहे. तर आपण हा काढून घेऊया. गॅस बंद करूया. आता हा 15 ते 20 मिनिटं आपण गार व्हायला ठेवून देऊया आणि मग आपण ह्याला तडका देऊया. आपला ढोकळा गार झाला आहे. ह्याला आपण कट करून घेऊया. आता आपण तडक्यासाठी तेल गरम करूया. साधारण 2 ते 3 टीस्पून तेल लागेल आपल्याला. तेल आपलं तापलेलं आहे. आता यात घालूया 1 टीस्पून राई. राई तडतडली आहे. आता यात आपण घालूया कढीपत्ता. मस्त वास आला आहे. आता हा तडका आपण ढोकळ्यावरती घालूया. आता यावर आपण घालूया ओलं खोबरं, थोडं घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आपला ढोकळा रेडी. हा ढोकळा हेल्दी तर आहेच, पण तितकाच टेस्टी पण आहे. तर हा तुमच्या मुलांना डेफिनेटली करून द्या आणि त्यांना कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि पाहत राहा रुचकर मेजवानी विथ सोनाली टिफिन स्पेशल.